नमस्कार, मी पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत। आज आपण दोन साहित्य वापरून शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथं एक म्हणजे शेंगदाणे लागणार आहेत आणि दुसरं म्हणजे गूळ लागणार आहे। या दोन साहित्यामध्येच आपण आज शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत। याला दुसरं काही साहित्य वापरायचे नाही आणि हे लाडू पटकन होतात। तर तुम्ही लहान मुलांसाठी हे मधल्या वेळेत खाण्यासाठी लाडू बनवू शकता। आता मी इथं एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत। शेंगदाणे थोडेसे भाजायचे, जास्त भाजायचे नाहीत। शेंगदाणे पहा आपल्याला चांगले असे भाजायचे आहेत आणि त्याचं साल काढायचं गार झाल्यानंतर। आणि साल काढून झाल्यानंतर ते चांगले स्वच्छ पाकडून त्याच्या अशा डाळी करून घ्यायच्या आहेत। आता ह्या डाळी एक वाटी भरलेल्या आहेत, तर याच वाटीने एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे। तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गूळ एक वाटीपेक्षा थोडासा कमी घेतला तरी सुद्धा चालेल। मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे। आता बघा मी हा गूळ चांगला असा चिरून घेतलेला आहे। गूळ असा चिरून घेतला की कढईमध्ये टाकल्यानंतर तो लगेच वितळतो, त्याच्यामुळे असा थोडासा चिरून घ्यायचा आपण गूळ। चला तर आता आपण लाडू करून घेऊया। त्याच्यासाठी कढईमध्ये आपण हा गूळ घालायचा आहे। त्याच्यामध्ये तुम्ही तूप जरी खाली घातल्यानंतर गूळ घातला तरी सुद्धा चालेल, पण मी इथं तूप वगैरे तेल काहीच वापरलेलं नाही, डायरेक्ट गूळ घातलेला आहे। कढईमध्ये गूळ घातल्यानंतर जरा असा उलटण्याने असा हलवून घ्यायचा आणि गूळ चांगला असा वितळवून घ्यायचा। गॅस मंदच ठेवायचा आहे। आता पहा गूळ असा वितळायला लागलेला आहे। आता आपण हळूहळू अजून हे जरा हलवून घेऊयात। आता हे पहा असा गूळ वितळायला लागलेला आहे। आता आपण गॅस थोडा बारीक करायचा आणि अजून एक 2 मिनिटं आपण असाच गूळ वितळवून घ्यायचा। आता ह्याला फेस यायला लागलेला आहे। आता असा फेस यायला लागला की आपण गॅस बंद करायचा आणि आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालायचे आणि शेंगदाणे घातल्यानंतर पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं चांगलं 1 मिनिटभर। आता हे पहा शेंगदाणे घातल्यानंतर असं मी 1 मिनिटभर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे। आता आपण हे खाली काढून घेऊया। आता एका ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे। मिश्रण ओतल्या ओतल्या आपण लगेच लाडू बांधायचे नाहीत, कारण गूळ गरम असल्यामुळे आपल्याला चटके बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे थोडंसं गार होऊन द्यायचं मिश्रण। आता हे पहा असं थोडंसं गार झालेलं आहे मिश्रण। आपण आता थोडासा असा पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे। आता हे पहा अशा पद्धतीने मी छोटे छोटे लाडू बांधून घेतलेले आहेत। आता या सर्व मिश्रणाचे आपण असे लाडू बांधून घेऊया। आता हे पहा मी अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घेतलेले आहेत। पहा किती छान आणि मस्त लाडू झालेले आहेत। तर लहान मुलांनाही हे लाडू खूप आवडतील। अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा लाडू। तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। धन्यवाद।